आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर। धावत्या लोकलमध्ये तरुणीवर विनयभंग करत तिला ट्रेनमधून खाली फेकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे। मध्य रेल्वेच्या आटगाव ते कसारा या रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली। या प्रकरणी कल्याण पोलिसांनी 2 जणांना अटक केली आहे। अमोल जाधव आणि अमन हिले अशी या आरोपींची नावे आहेत। मिळालेल्या माहितीनुसार कसारा येथे राहणाऱ्या एक 21 वर्षीय तरुणी ठाण्यातील एका मॉलमध्ये मोठ्या पदावर कामाला आहे। ही तरुणी दररोज कसारा ते ठाणे दरम्यान लोकलने प्रवास करते। नेहमीप्रमाणे 25 नोव्हेंबरला ही तरुणी ठाण्याहून लोकल ट्रेनच्या महिला डब्यात चढली। त्यावेळी लोकलमध्ये अनेक महिला होत्या, मात्र आटगाव स्थानकापर्यंत ही ट्रेन रिकामी झाली होती। त्यामुळे त्या लोकलच्या डब्यात ही तरुणी एकटीच होती। यावेळी आटगाव स्थानकावरून गाडी निघाल्यानंतर 2 तरुण धावत्या ट्रेनमध्ये चढले। दोघेही दारूच्या नशेत होते। या दोघांचे हावभाव पाहून तरुणी घाबरली होती। तिने लगेच तिच्या मोबाईलवर दोघांचे फोटो काढले। हे फोटो तिने तिच्या नातेवाईकांना तातडीने पाठवले। या दरम्यान या दोघांनी तरुणीचा विनयभंग करण्यास सुरुवात केली। या तरुणीने शेवटपर्यंत प्रतिकार करत होती। या झटापटीत तिला चालत्या ट्रेनमधून फेकून देण्याचा प्रयत्न झाला, परंतु तोपर्यंत गाडी कसारा स्थानकात पोहोचली होती। त्यावेळी एक तरुण पसार झाला, तर दुसऱ्या आरोपीला तरुणीच्या नातेवाईकांनी पकडत पोलिसांच्या स्वाधीन केले। यानंतर पोलिसांनी पसार झालेल्या आरोपीचा शोध घेत त्यालाही अटक केली। आरोपी अमोल जाधव आणि अमन हिले हे दोघे ठाण्याला एका कंपनीत कामाला आहेत। या दोन्ही आरोपींच्या विरोधात 307, 354 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे। मात्र या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे। यात पीडित महिला जी आहे दररोज ठाणे ते कसारा प्रवास करते आणि ती ठाणे येथे नोकरीला आहे। दररोज प्रवास करत असल्यामुळे 25 तारखेला 9:30 वाजता तिने ठाण्यावरून लोकल ट्रेन पकडली। त्यावेळेस महिलांची डब्यात ती बसली आणि त्यावेळेस गर्दी होती। परंतु जसजशी ट्रेन पुढे गेली, आसनगावच्या पुढे आटगाव स्टेशनवर ट्रेन थांबल्यानंतर ती त्या डब्यात एकटीच राहिली। त्याच वेळेस जशी ट्रेन सुरू झाली तर 2 दारुडे इसम ते ट्रेनमध्ये तिच्या डब्यात चढलेत आणि त्यानंतर पुढे ट्रेन कसाऱ्याकडे प्रस्थान केली। त्या दरम्यान त्यांनी तिच्यावर विनयभंगाचा आणि फेकून ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पीडित महिला ही कसाऱ्याला उतरली आणि घाबरलेली असल्यामुळे घरी गेली। नंतर दुसऱ्या दिवशी येऊन तिने पोलीस स्टेशनला तक्रार केली। तक्रार केल्यानंतर आम्ही तपासाची चक्र फिरवलीत आणि दोघा आरोपींना अरेस्ट केलेले आहे। मी आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की महिलांनी निर्भयपणे ट्रेनमध्ये प्रवास करावा। घाबरण्याचे कारण नाही। आमचे बंदोबस्त तसेच पेट्रोलिंग नियमितपणे चालू असते। तरी पण महिलांनी काळजी घ्यावी। जर आपण एकट्याच असाल तर शक्यतो पुरुष किंवा इतर डब्यामध्ये आपण शिफ्ट होऊन प्रवास करू शकतात। आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर।